तर CBS न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला विषय व्यक्त करावा. नमस्कार साहेब. नमस्कार. मी श्रीकांत आबासाहेब बाबर, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. साहेब, मी सदर 2009-10 साली DED झालो, परंतु शासनाच्या अटीतटीमुळे आज तागायत आम्ही बेकारमध्ये राहिलेलो आहे आणि आम्हाला कोणत्याही प्रकारचं जगण्याचं काम नाही. ही वस्तुस्थिती माझी रिअल कंडिशन आहे. म्हणजे काय, बाप जगू दिना आणि आय भीक मागू दिना अशी अवस्था आमची आज BED शिक्षकांची झालेली आहे आणि ही शासनाने की आणलेली उदासीनता आहे. तर माझी शासनाला, ज्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांना माझी एवढी विनंती आहे की मला कुठं तर जगण्याचं, कोणी असू द्या, ज्याला कामाची गरज आहे बाबा, त्या व्यक्तीला 10-15 हजार मिनिमम काम मिळावं, ही माझी सरकारला आणि सर्व जे शासकीय अधिकारी यांना माझी विनंती आहे. आज भांडवलशाही आणि हुकुमशाही जे होती, गोरगरीब चेंगरायला लागलेला आहे. कोणत्याही कामाचं बंधन नाही. अगदी शिक्षकाला सुद्धा 24-24 तास काम करून घ्यायचं म्हणजे किती. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक होते पेशाने, ते देशाचे राष्ट्रपती होते. आज त्यांची ही अवस्था झालेली आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. तर गांभीर्याने हा विषय लक्षात घेऊन ह्याच्यावरती मार्ग काढावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद. आपलं नाव? श्रीकांत आबासाहेब बाबर, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तुम्ही DED कधी झाला? 2009-10 साली. ओके, धन्यवाद.